या व्हिडिओमध्ये बघूया कोणत्याही सूत्राचा उपयोग न करता आयताचं क्षेत्रफळ आणि परिमिती आपण कशी काढू शकतो। चला बघा, समजा आपल्याला एक आयत आहे आणि आयताची जी लांबी आहे, आता हा आयत मी काढलेला आहे, या आयताची लांबी आपल्याला दिलेली आहे 20 आणि जी रुंदी आहे तर ती आहे 8 सेमी आणि आयताचं क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे मित्र। एक क्षेत्रफळ काढत असताना आपल्याला कोणत्याही सूत्राचा उपयोग या ठिकाणी करायचं काम नाही। मी एक सोपी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे, त्या ट्रिकनुसार तुम्ही ते लक्षात ठेवू शकता। आता क्षेत्रफळ म्हणजे नेमकं काय, तर या आयतामध्ये आतमध्ये असलेली जी जागा आहे तर त्याला आपण क्षेत्रफळ म्हणत असतो। आता हे क्षेत्रफळ काढण्यासाठी जे सूत्र आहे त्या सूत्राचा विचार न करता अगदी ट्रिकनं याला जर सोडवायचं असेल तर सरळ काय करायचंय, या दोन संख्यांचा तुम्हाला गुणाकार करायचा आहे मित्रांनो। आता जर आपण यांचा गुणाकार केला तर 8 दुनी 16 आणि वरती एक शून्य द्यायचा आहे, तर हे मिळालं आपल्याला क्षेत्रफळ। या ठिकाणी जे पर्याय तुम्हाला दिसत आहेत तर दोन पर्याय असे आहेत की ज्या ठिकाणी 160 आलेलं आहे। मग आता या दोन पर्यायापैकी एक पर्याय हा निश्चितच आपलं उत्तर असणार आहे। ओके, आता बघा नंतर आपल्याला काय दिलेलं आहे, तर आयताची परिमिती सुद्धा काढा। आता परिमितीसाठी सुद्धा कोणतेही सूत्र न वापरता अगदी ट्रिकनं आपण हे उदाहरण सोडवू शकतो। आता परिमिती म्हणजे नेमकं काय, तर या आयताच्या सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज म्हणजे आयताची परिमिती। तुम्हाला जर बेसिक शिकायचं असेल तर दररोज संध्याकाळी या चॅनलवर लाईव्ह क्लास असतो की ज्यामध्ये पोलीस भरती, त्यानंतर mpsc, बेसिक गणित, सर्व बेसिक हे लाईव्ह घेतलं जातं। तर त्यामुळे 7:30 वाजता तुम्ही अवश्य हजर राहा। चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे सर्व व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचतील। ट्रिकनं आपण क्षेत्रफळ तर काढलं, दोन संख्यांचा गुणाकार केला म्हणजे क्षेत्रफळ मिळालं आपल्याला। आता आपण काय करू, या परिमितीसाठी काय ट्रिक वापरणार, तर सोपं आहे मित्रांनो। या दोन संख्यांची बेरीज करा, दिलेल्या ज्या दोन संख्या आहेत 20 आणि 8 तर यांची बेरीज करायची। किती बेरीज झाली, 28 आणि 28 ची दुप्पट करा, 56 होते। आता 28 ची दुप्पट जर केली तर 56 होते। या ठिकाणी फक्त 28 आहेत बट या ठिकाणी 56 आहे, म्हणजे हा जो पर्याय आहे तर हा पर्याय चुकीचा ठरेल। आपला बरोबर पर्याय असणार 160 चौ सेमी क्षेत्रफळ आणि 56 सेमी ही परिमिती, आयताची परिमिती। आणि जे आयताची परिमिती आणि क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र आहे तर ते कोणतेही सूत्र आपण या ठिकाणी वापरलेलं नाहीये, फक्त ट्रिकनं हे उत्तर आपण काढलं। आता अशाच प्रकारचे अजून नवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि जो लाईव्ह क्लास असतो तर तो नक्की अटेंड करा, म्हणजे तुमचं बेसिक ज्या कन्सेप्ट आहे तर त्या सर्व क्लिअर होतील।